नागोठणे शहर तब्बल 3 दिवस पाण्याखाली. पुराचे पाणी ओसरले आणि नागोठणेकरांच्या अश्रूंचा बांध फुटला. 2005 नंतर आलेल्या या सर्वात मोठ्या महापुराने संपूर्ण नागोठणे शहराला अक्षरशः वेढून टाकले होते. निसर्गाच्या या रौद्र रूपापुढे सर्वांचेच अंदाज चुकले आणि अवघ्या काही तासात होत्याचे नव्हते झाले. मागील 3 दिवस नागोठणे शहरात पुराचे पाणी साचून होते. आता पाणी ओसरले असले तरी मागे उरला आहे तो फक्त आणि फक्त उद्ध्वस्त झालेला संसार आणि व्यापाऱ्यांचे अश्रू. शहरातील बाजारपेठेत पाणी मोठ्या प्रमाणात वाढल्याने व्यापारी वर्गाचे प्रचंड नुकसान झाले आहे. दुकानांमधील लाखो रुपयांचा माल पाण्यात सडून गेला आहे. केवळ बाजारपेठच नाही तर कोळीवाडा, बंगलेआळी आणि मोहल्ला परिसरातील घराघरांमध्ये पुराचे पाणी शिरले. यामुळे घरातील अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि जीवनावश्यक साहित्याचे अतोनात नुकसान झाले आहे. 2005च्या महापुरानंतर पहिल्यांदाच नागोठणेकरांनी इतके भयानक संकट अनुभवले आहे. या भीषण परिस्थितीवर बोलताना माजी ग्रामपंचायत सदस्य अतुल काळे यांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. शासनाने कुठलाही विलंब न लावता तात्काळ पंचनामे सुरू करावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. काय सांगाल, एकंदरीत बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काय सांगाल एकंदरीत? काय नाही, परवाच्या दिवशी 5 तारखेला सकाळी पुराचं पाणी बाजारपेठेत घुसला आणि तो 2 दिवस जवळजवळ 36 तास पाणी बाजारपेठेमध्ये होता. तर मला शासनाकडे एवढीच विनंती आहे का त्यांनी त्वरित पंचनामे करावेत. सगळ्या व्यापारी वर्गांचे, सगळ्या दुकानदारांचे सगळे पंचनामे करावेत. तसेच कोलीवाड्यात तर प्रत्येक घरात जवळजवळ पाणी गेलेलं आहे, मोहल्ल्यामध्ये गेलेलं आहे. प्रत्येकाचे पंचनामे करून प्रत्येकाला थोडीशी आर्थिक मदत होईल असं शासनाने थोडं बघावं. आपण पाहतो की एकंदरीत 2005 नंतर आपल्या सर्वांचा अंदाज चुकला असं वाटतं का? हो, आता इकडे JSWचे मोठे मोठे कंपन्यांचे भराव पण झालेले आहेत आणि त्यामध्ये त्या डॅमचे इथे पण काय प्रकार घडला तर आम्हाला पण काय म्हणजे घरी बसून समजलं का पाहिजे तर फुटला काय बांध तिथं, त्यामुळे पण तो काय आम्हाला फटका बसलेला आहे असं साधारण वाटते. 3 दिवसांनी हा थरार संपला असला तरी नागोठणे शहराला पुन्हा पूर्वपदावर येण्यासाठी मोठा काळ लागणार आहे. आता प्रतीक्षा आहे ती सरकारच्या तातडीच्या मदतीची. जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.